नमस्कार. एव्हरीडे मालवणीमध्ये स्वागत आहे. आज मी बनवत आहे वालाची शेंगा घालून केलेली भाजी. त्यासाठी मी रात्री वाल भिजत घातले आणि सकाळी त्याची सालं काढून घेतली. शेवग्याच्या शेंगाची वरची साल काढून त्याचेसुद्धा 3 इंचाचे तुकडे करून घेतले आहेत. भिजलेल्या वालामध्ये गरम पाणी घातलं तर त्याची सालं पटकन निघतात. वालामध्ये ग्लासभर पाणी घालून मी त्याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ घातलं आहे. वालामध्ये शेवग्याच्या शेंगा घालायच्या आहेत. 200 ग्राम वाल भिजत घातले होते आणि 200 ग्राम शेवग्याच्या शेंगा आहेत. कढई गॅसवर ठेवून पाणी गरम व्हायला द्यायचं आहे. पाणी गरम झालं की त्यात पाव चमचा हळद घालायची आहे. मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून 5 मिनिटासाठी शिजवायचं आहे. 5 मिनिटानंतर शेंगा शिजल्या आहेत. शेंगा आपण एका भांड्यात काढून घेऊया. शेंगा शिजले आहेत. वाल थोडेसे शिजायला पाहिजे. झाकण ठेवून 2 मिनिटं परत शिजवायचं आहे. वालसुद्धा शिजले आहेत. जास्त शिजवायचं नाही, नाहीतर कुस्करून जातात. आता याला शेंगा काढल्या आहेत त्याच भांड्यात काढून घेऊया. आता आपण ग्रेव्हीसाठी वाटप बनवूया. इथे मी 1 मोठा कांदा कापून घेतला आहे. 6 चमचे ताजं खोवलेलं खोबरं आणि 4 चमचे सुकं खोबरं घेतलं आहे. 7 लसूण पाकळ्या, 1 इंच आलं आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. गरम कढईमध्ये 1 चमचा तेल घालायचं आहे. कढईत कांदा घालायचा आहे, लसूण आणि आलं घालायचं आहे आणि चांगलं लाल होईपर्यंत भाजायचं आहे. आता कांद्याचा रंग लाल झाला आहे. आपण थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि ती नरम होईपर्यंत भाजायचं आहे. कांदा प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे आणि ताजं खोवलेलं खोबरं 1 चमचा तेल घालून भाजायचं आहे. एक मिनिट भाजल्यानंतर सुकं खोबरंसुद्धा त्यात घालून आपल्याला भाजायचं आहे. कांदा आणि सुकं खोबरं भाजून झालं आहे. आता हे मिक्सरच्या भांड्यात घालून त्याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. भाजलेल्या कांदा खोबऱ्याची पेस्ट तयार आहे. आता गरम कढईमध्ये 5 चमचे तेल घालायचं आहे. तेलामध्ये 2 लसूण पाकळ्या ठेचून घालायच्या आहेत. बारीक कापलेला अर्धा कांदा घालायचा आहे. कांदा लाल झाल्यानंतर अर्धा चमचा हळद घातली आहे. 2 चमचे मालवणी मसाला घातला आहे. अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. अर्धा चमचा मीठ आपण अगोदर वालमध्ये घातलं होतं.
आता कढईमध्ये शिजवलेले वाल आणि शेंगा घालायच्या आहेत. वाटलेली कांदा खोबऱ्याची पेस्ट घालायची आहे. अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे. मी मिक्सरच्या भांड्यात वाटप होतं म्हणून त्यात घालून ते पाणी वापरलं आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही जास्त पाणी घालू शकता, पण कोकणामध्ये अशाच प्रकारे भाजी केली जाते. अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे आणि पाव चमचा गूळ घालायचा आहे. 2 मिनिट उकळ येऊ द्यायची आहे आणि आपली वालाची आणि शेंगाची भाजी तयार आहे. खूप टेस्टी अशी वाल आणि शेंगाची भाजी तयार आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.